नमस्कार, एसपीज रेसिपी मराठी मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत। पाणी पुरी सुटलं ना तोंडाला पाणी। पाणी पुरी आपल्या सर्वांना आवडते। पाणी पुरी पाहताच आपल्या तोंडाला पाणी सुटते। तर आज आपण बनवणार आहोत पाणी पुरीचे तिखट पाणी। सुरुवातीला मी कोथिंबीर घेतला आहे ताटामध्ये। कोथिंबीरला मी 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ केले आहे व निवडून घेतले आहे। तसेच पुदिन्याचे पाणीसुद्धा 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ केली आहेत व निवडून घेतली आहेत। पाणीपुरीचे तिखट पाणी बनवण्यासाठी 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी घेतल्या आहेत। ह्या तिखट मिरच्या आहेत। आल्याचे तुकडे, मीठ आणि जिरे हे सुद्धा आपल्याला लागेल। आता हे सर्व साहित्य कोथिंबीर, पुदिना, आल्याचे तुकडे, जिरे, मीठ आपण मिक्सरमधून काढून घेऊया। आता यामध्ये थोडे पाणी टाकूया आणि मिक्सरमधून फिरवून घेऊया। इथे कोथिंबीर आणि पुदिना मी सारख्याच प्रमाणात घेतला आहे। आपली पुदिना कोथिंबीर पेस्ट म्हणजेच चटणी तयार आहे। आता आपण पाणीपुरीचे पाणी तयार करूया। मी इथे एक भांडे घेतले आहे। आणि 3 ते 4 चमचे चटणी मी भांड्यात टाकली आहे। यामध्ये आता पाणी, पाण्याला फार सुरेख रंग आला आहे। आता हे आपण मस्त फिरवून घेऊया। फिरवून घेतल्यानंतर ह्या पाण्यामध्ये आपण आता लिंबू आणि मीठ टाकूया। तुम्ही हिंग आणि काळे मीठ सुद्धा टाकू शकता। फारच छान, आपले पाणीपुरीचे तिखट पाणी तयार आहे। पाणीपुरी बनवण्यासाठी पाणीपुरीच्या पुऱ्या आपण प्लेटमध्ये काढूया। ह्या मी बाजारातून विकत आणल्या आहेत। सोबतच आपल्याला बारीक शेव, खारी बुंदी, तिखट बुंदी लागणार आहे।
मैत्रिणींनो, आपली पाणीपुरी तयार आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खायचं, आनंदित राहायचं. धन्यवाद.